विवर्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे फोडणीचा भात. म्हणजे सकाळी आता समजा तुम्ही भात केला आहे पण संध्याकाळी परत वरण भात खायची इच्छा नाही आहे किंवा रात्रीचा भात शिळा राहिला आहे, तर त्याला कशी फोडणी द्यायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. फोडणीच्या भातासाठी सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाणे. शेंगदाण्याची चव खूप छान लागते या भातामध्ये, फोडणीच्या तळलेल्या भातामध्ये, त्यामुळे नक्की ॲड करा. मी इथं अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत, म्हणजे पण छान असे तळून घेणार आहोत. हे पहा, मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे ना छान असे लाईट ब्राऊन, हलक्या गुलाबी किंवा हलक्या बदामी रंगावरती घ्यायचे ते काढून. जर तुम्ही हे जास्त डार्क केले तर नंतर हे स्वतःच्या उष्णतेमध्ये पण जास्त काळपट होतील, त्यामुळे थोडासा हलकासा बदामी रंग आला की हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हलकासा बदामी रंग आलाय तर आता आपण यांना काढून घेऊया. तर जो भात आपण ठेवलेला आहे ना त्याच्यावरतीच हे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जे तेल आहे ते भातामध्ये शेंगदाण्याचं जातं. हे पहा, असं भातावरतीच काढून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. आता आपण काय टाकणार आहे फोडणीच्या भातासाठी, एक चमचा जिरी आणि मोहरी, जिरी मोहरी छान तडतडू द्यायची. कढीपत्ता, 2 चिमूट हिंग, मी हिरव्या मिरच्या घेतल्या ते मध्ये चिरून त्या, बारीक चिरलेला एक कांदा. जर तुमच्याकडं कांदा नसेल, नाही टाकला तरीही हा फोडणीचा भात अगदी छान होतो, त्यामुळे गरज नाही कांदा टाकायलाच हवा आहे. पण कांद्याने एक छान अशी पोह्यांसारखी टेस्ट येते ह्याला. आता हा कांदा थोडासा हलका गुलाबी करून घ्यायचा आहे आपल्याला, जास्तही डार्क नाही करायचा आहे. पहा, हलकासा ब्राऊन झालेला आहे, जास्तही डार्क ब्राऊन करायचा नाही आहे. तर आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहे अर्धा चमचा हळद. हळद टाकायची आहे व्यवस्थित आणि हा भात पूर्ण आता ॲड करून घ्यायचा आहे आपल्या. आणि आता मस्त परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आपण भात शिजताना मीठ टाकलेलंच आहे, तर आपल्याला फक्त फोडणीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर देखील ॲड करायची आहे आणि छान असा हा भात आता मस्त परतून घ्यायचा आहे. हा आहे आपला फोडणीचा मस्त परतलेला भात. हा जरी दिसायला सिंपल असला तरी ह्याची चव अगदी भन्नाट असते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कधी जर वरण भात खायचा कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा मी बासमती तुकडा घेतलेला आहे तांदूळ. तुम्ही कुठलाही भात वापरू शकता, अगदी इंद्रायणी देखील असेल तरीही चालेल, कारण तेल टाकून परतलं तर तांदूळ मोकळाच होतो. हे पहा, आता छान असं आपण परतून घेतलं आहे. आता आपण 2 मिनटं ह्याला असंच तेलावरती फ्राय करणार आहोत. हे पहा, आता मी छान असं 2 मिनटं ना हा भात छान परतून घेतलेला आहे. आता हा भात आपण काढून घ्यायचा आहे आणि हा भात मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे, आपला मस्त असा चवीचा फोडणीचा भात. हे पहा व्ह्यूअर्स,
आपला टेस्टी यमी यमी असा फोडणीचा भात कसा दिसतो, जितका हा सिंपल दिसतो ना तितकी ह्याची चव खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब